नमस्कार, मी भारती. झटपट स्वादिष्टमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मालवणी पद्धतीची फरसबीची भाजी. ही भाजी मी माझ्या आजीकडून शिकले आणि ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: तेल, फरसबी. ही फरसबी मी अशी बारीक चिरून घेतली आणि स्वच्छ धुवून चाळणीत धुवून ठेवले. मीठ, राई, ओलं खोबरं, कांदा, 5-6 मिरच्या हिरव्या आणि 7-8 कढीपत्त्याची पानं. चला तर आता आपण भाजी फोडणीला घालूया. मी टोप तापत ठेवला होता. माझा टोप तापला आहे. थोडं आपण फोडणीसाठी तेल घालूया. तेल थोडं तापू दे. तेल तापलं आहे. आपल्याला 1 चमचा राई घालायची आहे. आपल्याला गॅस मंदच ठेवायचा आहे. 7-8 कढीपत्त्याची पानं, 5-6 हिरव्या मिरच्या. माझी 1/2 किलो फरसबी होती. एक कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. आपण जरा हे परतून घेऊया. आपल्याला मंद आचेवरच कांदा परतायचा आहे. थोडा कांद्याचा कलर लाल येईपर्यंत आपण परतूया. हे बघा, आपला कांदा आता छान असा परतून घेतला आहे. आणि आपल्याला याला जास्त लालही करायचं नाही आहे, कारण लाल केल्याने भाजीची सगळा रंग काळा दिसेल. म्हणून हा आपल्याला इथपर्यंतच परतायचा आहे. आता यात मी फरसबी टाकते. ही माझी 1/2 किलो फरसबी आहे. आणि आपल्याला ही फरसबी आहे ना फक्त मंद गॅसवरच शिजवायची आहे, पाणी न टाकता. यात आपल्याला पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे. ही बघा, आता ही भाजी मी छान अशी परतून घेतली आहे. आपल्याला यात हळद बिलकुल टाकायची नाही आहे, कारण हळद टाकल्यानंतर या भाजीचा रंगच निघून जाणार आणि आपल्याला ही भाजी एकदम हिरवीगार दिसायला हवी आणि खायलाही खूप छान लागते. मग तशी भाजी चविष्ट अगदी. आणि या भाजीला काही जास्त वेळ लागत नाही, 5 ते 7 मिनिटात शिजून निघते. थोडं आपण मीठ टाकूया, चवीनुसार मीठ. हे बघा, आता ही मीठ टाकून मी व्यवस्थित ढवळून घेतली आहे. आता आपल्याला ही फक्त झाकण ठेवून मंद गॅसवरच वाफेवरच शिजवून घ्यायची आहे. आणि ही भाजी आपण केव्हाही कधीही घरात बनवू शकतो आणि ती पण अगदी झटपट. टिफिनसाठी सुद्धा आपण ती पटकन भाजी बनवू शकतो. तर आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवूया आणि आपण ही 5 मिनटं वाट बघूया. ही 5 मिनटातच भाजी आपली शिजणार आहे. 5 मिनटं वाट बघूया. ही बघा, आता आपली भाजी छानपैकी शिजली आहे. आणि हिला मला शिजायला फक्त 7 मिनटं लागली आहेत. पूर्ण शिजली आहे बघा, 7 मिनटं लागली आहेत. आणि आता आपण वरून थोडं ओलं खोबरं घालूया. थोडे ढवळून घेऊया. आता ही भाजी आपल्याला खाण्यासाठी एकदम तयार आणि अगदी चविष्ट. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.